नमस्कार मंडळी. तर बऱ्याच दिवसांनी आपल्या वांगडा आयस काय दाखवतो? खायची रेसिपी दाखवतो? तवशाचे वडे. तवशाचे वडे ना? हे बघा, तवशी दाखव बघूया. आपल्या तवशाचे वडे आपल्या झाडावरची यालावरची तवशी होती ना? ती काढली निवेदासाठी वडे करूचे. पण ह्याच्यात गुळ घालतात, पण आम्ही गुळ नाही घालतो. सांबाराबरोबर खायचेच वडे. होय ना? जसे आपण भोपळ्याचे करतो तसेच हे करणार. तसे ते गोड करतात गुळ घालून. गोड. हा, आपण याचे जरा सांबाराबरोबर खाऊचे असत म्हणून जरा नॉर्मल करायचे ना? त्याला काय करू का? पहिले साल काढून घेऊ बाई. साल काढून घेते. साल काढायची आणि किसून घ्यायची ना? होती किसून शिजत ठेवायची. चला इथं आपण करून घेऊया. साल काढून साल काढते. साल काढून घेतलं ना? हे साल काढलंय. आता या दोन बाजून या गेट कापून टाकते. हे बघा, असं कापायचं. यात सुद्धा तुकडे करून पण किसायचा. हे बघा, आपण लावलेल्या वेलीत जी काकडी धरतात त्याचं करण्यात जरा मजा वेगळी असा. बाजारात आणून आपण करतो झेरवी. किसूचा आता किसून घेतलंय ना काकडी, तर काकडीची ना जातात तशी होती छोटी, त्यामुळे ते बिया पण झाल्या त्याच्यामध्ये. आता मी ना ह्याच्यात पाणी नाही घालायचं. हे जेवढं आहे ना तसंच घालायचं. हे पाणी अजिबात घालायचं नाही. आणि याच्यामध्ये मीठ टाकून ना ते चांगलं शिजून घ्यायचं. काकडी शिजत ठेवली आहे तर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि मीठ टाकून ना ती चांगलं शिजून घ्यायचं. त्याला कड काढून. आणि थंड झालं ना की बारक्यात उठून ठेवते. त्या थंड झालं की मग पीठ मळताना तुम्हाला दाखवते. बघा, चांगले रटमट जरा शिजून दे. कारण जरा शिजलं ना की त्यातला जो काकडीचा जो सगळा मी किस आहे ना तो जरा मऊ होईल. हा म्हणून शिजवायचं आहे, बाकी काय नाही. तर आता 5 मिनिटं चांगलं रटमटून शिजून घ्या. झाले ना 5 मिनिटं? 5 मिनिटं झाली. हा शिजत येईल की तुला. गॅस बंद करू घ्या. गॅस बंद करते आणि ह्या आता ह्याच्यात ओतते. वाडग्यात एकदा काढून घ्यायचं. जर थंड होऊ देऊ ना मग थोडी वाफ जाऊ देऊ पाहिजे. आणि त्यात पीठ घालू का. चला पुढची कृती मग दाखवूया. निवाला वाफ गेली. आता ह्याच्यात वड्याचं पीठ घालायचं. मिक्स करायचं लागत तेवढा. आपण वड्याचा पीठ कसा करायचा, प्रमाण काय लागता तर मागेच व्हिडिओ केलो ना. तवशावर प्रमाण तवशात भिजात पीठ ना तेवढा भिजवायचा. नाही पीठ कसं करायचं तर आपण दाखवलो काय काय घालतात. असं आता या कोळसून घेऊ काय ना. पाणी लागायला घालू शकतो ना गे? घालू शकतो. मळताना आता मळून घेतो आणि पुढची कृती तुमका मगे दाखवतो. मळताना कसा मळायचा? घट्टसर की एकदम घट्ट मळता? हे आपण मधका बिदका मळतो कसा तसंच ना? तसाच मळायचा. आणि मळून मग अर्धा तास ठेवून द्यायचा. नको अर्धा तास 10 मिनिटाला बस. पीठ वय आली. नको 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 व्हायच घाल. तुमच्या अंदाजा तुम्ही करा किती पीठ लागतं तसं घ्यायचं ना गे. हो बस बस. ह्या बरोबर झालं. आता निवाला का अजून घट होते का. आईच्या माध्यमातून आपण बरेचसे विस्मरणात गेलेले पदार्थ दाखवलो कोकणातले. काय काय लोक म्हणतात आई कामवतास, तर सगळं आपण ऐक आणून देतो आणि मग आई वाईज कृती दाखवता. काल हे सगळं ते बिर्डी केलेली आम्ही केलेली होय ना. काय काय लोक उगीच काय लोक व्यवस्थित सांगतात, कौतुक करतात. काय काय लोक उगीच निगेटिव्हिटी करतात नुसती. आणि हे सगळे आईचे व्यायामाचे प्रकार होता. आईचे हात पाय व्यवस्थित राहावा खय म्हणून पण ह्या थोडासा काम करू हवे ना हे वाय. तर बसन रवली मग सगळी सवय मोडान जाईल पूर्ण. तर बरेचसे व्हिडिओ असतात आईचे आपल्या आईने दाखवलेले असतात. ह्या आधीच्या बायकांचे व्यायामाचे प्रकार होतात ना गे, हात वगैरे. दळून सुद्धा ह्या होता ना व्यायाम होता. भाकरी भाजते ना, पीठ मळतो, फळे कुटायचे तेव्हा पण ह्या व्हायचा ना. व्यायाम व्हायचा. चढायचा दळायचा तेव्हा.
होय ताई मळून घेत आणि मग आपण ठेवून देऊया अर्धवस आणि हे आता ठेवून देते. तळताना दाखवूया. झालं ना पीठ मळून आता? हा, झालं ना पीठ मळून? झाला पीठ मळून झाला आता. व्यवस्थित झालं ना? असंच हव्या. हा, असाच आहे, एवढंच आहे. त्याच्यात हळद पण टाकू शकतो ना की रंग? हळद पण आमका नाही आवडत. हळदीचे उडे भाजतात ते बरोबर काय पडतात ना? बरे वाटत नाही. हे बरे दिसत. तर हे आपण आता पुरी यंत्रावर असे आधी लोक केळीच्या पानावर तेल लावून हे करायचे ना. आता हे ना तुम्हाला ह्याच्यात दिसतं, ह्याच्यात कीस दिसतोय ह्याचा काकडीचा. तुम्हाला तळल्यावर दाखवते. काय काय बिया पण, कोवळी काकडी एक होती ना, त्या बिया पण घातल्या. पण ती काकडीचं ना ते जातात तशी छोटी छोटी. तर आपल्या मीडियम आकाराचे गोळे करून आता वडे सगळे मी तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये मी हा वडा तळून घेते. बघा त्याच्यामुळे आवाज येईल. आधी आई कसे थापायचं वडे? वडे अगोदर फडक्यावर पाणी लावून थापायचे. सोडलो आपल्याला त्याला आवाज चाळ व्हायचं आणि ओढ गारकन वर यायचं, वरती यायचं. आता काय तेल लावतं पुरी यंत्र. माणसं भरपूर होतं, माणसं कमी होत ना, त्यामुळे व्यवस्थित फुगलाय वडा चांगला. दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया. हा तळतळ काकडीचा एक सुंदर सुवास येतोय काकडीचा. आम्ही मागे तुम्हाला चिबडाचे वडे दाखवलेत. यावर्षी पण चिबूड मिळालं तर आहे, दाखवेल तुम्हाला चिबडाचे वडे. ते चिबडाचे वडे तर एकदम सोपे आहे. त्याच्यामध्ये तर आपण साधं तांदळाचं पीठ घालायचंय आणि ते वडे करायचे. हे बघा चांगलं असं निथळून घ्यायचं तेल आणि किती सुंदर. आता या पद्धतीने मी सगळे वडे तळून घेते. हे बघा तवशाचे वडे हे आता झाले तयार आणि बघा कसे मस्त झाले ते. आता काळ्या वाटाण्याबरोबर हे खायचे. काळ्या वाटाण्याच्या सांबारावर खायचे ना? हा, काळ्या वाटाण्याच्या सांबाराबरोबर काय सुगंध पण मस्त येतो ना? मस्त येतोय सुगंध. बघा तुम्ही करून बघा आणि आमका सांगा परत सुवास येता का कसे झाले ते. कसे झाले. बघा तवशाचे वडे, काळ्या वाटाण्याचा सांबार झालेला. आई आता आपल्याला सांगतली कशी झाले ते वडे. आई सांग बघूया. आईच्या दातात कसे झाले? मस्त झाले वडे आहे ना? एकदम. सांबार पण छान झाला. तुमका आता मी रेसिपी दाखवतो वड्याची, कशी ती बघा आणि करून बघा तुम्ही. आणि काळ्या वाटाण्याचा सांबार पण तुमका आईने दाखवलेला असा आधी, तर आपण नक्की बघा.